मार्फत सुद्धा किंवा म्हणजे जमिनीवरून सुद्धा सैनिक हे गाझापट्टीमध्ये त्या ठिकाणी काढले जातील आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तिथे नरसंहार हा होऊ शकतो. माझ्या मते ही घटना जी आहे जी हमासच्या मार्फत या ठिकाणी करण्यात आली होती ती अनपेक्षित तर ती होतीच होती, पण त्याचे जे आहेत फार दूरगामी परिणाम हे गाझा स्ट्रीपवर पॅलेस्टाईनच्या अस्तित्वावर आणि माझ्या मते ज्याला आपण म्हणू की जगामधल्या भूराजनैतिक परिस्थितीवर येणाऱ्या काळामध्ये घडतील यामध्ये मात्र काही शंका नसावी. अगदी सतीशजी, खरं तर इस्रायल आणि पॅलेस्टीनचा खरं तर हा संघर्ष जुना आहे आणि कायमच युद्धाच्या मोड मध्ये असलेल्या इस्रायलने मात्र काल त्यांची ही यंत्रणा कुठेतरी फेल झाली का? कारण सगळे गुप्तचर यंत्रणेवर किंवा हमासच्या सालींवर हालचालींवर पूर्णपणे लक्ष ठेवून असतात. बिलकुल बरोबर, म्हणजे खऱ्या अर्थाने जे आहे मी म्हणेन की इस्रायलचं इंटेलिजन्स त्याचबरोबर इस्रायलचं जे आहे राजकीय अपयश आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर गाझा पट्टीमधून त्या ठिकाणाहून हे हमासचे अतिरेकी इस्रायलच्या हद्दीमध्ये घुसतात बाय ज्याला आपण म्हणू की जमिनीवरून हवाई हद्दीतून त्याचबरोबर समुद्रातून वेगवेगळ्या मार्गाने त्या ठिकाणी पोहोचतात, एवढंच नाही तर 20 मिनिटांमध्ये 5,000 पेक्षा सुद्धा जास्त रॉकेटचा मारा करतात. म्हणजे त्यांची जी अँटी मिसाईल डिफेन्स सिस्टम आयर्न डोम ही त्या ठिकाणी फेल गेलेली आहे, त्याचबरोबर त्यांचं जे आहे गुप्तहेर खातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी फेल गेलेलं आहे आणि एकूणच त्याची संपूर्ण जबाबदारी ही कुठेतरी जी आहे आपण त्याला पॉलिटिकल फेल्युअर किंवा राजकीय फेल्युअर असं सुद्धा आपण समजू शकतो. आणि म्हणूनच मला वाटतं की ज्या प्रमाणामध्ये हमासनं हा हल्ला केलेला आहे ती फक्त हमासची एकट्याची केपेबिलिटी क्षमता नाहीये, त्याला नक्कीच कुठेतरी ठूस किंवा सपोर्ट हा सिरिया त्याचबरोबर इराण मधल्या हिजबुल्ला या आतंकवादी संघटनेचा सुद्धा असू शकतो. आणि मला वाटतं की जर हेच लक्षात घेऊन इस्रायलनं या गाझा पट्टीच्या पलीकडे जाऊन जर हल्ले केले आणि इराण पर्यंत जर हे हल्ले केले तर हे प्रकरण नक्कीच खूप जास्त चिघळणार आहे आणि जगावर याचे फार विपरीत परिणाम होऊ शकतात. अगदी सतीशजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहिती संदर्भात.